In today's lecture, we will learn capillary action and fluids in motion. First, we will going to see capillary action. First, we are going to see the structure of the capillary action. That is construction. Capillary means like this: a tube having a very fine bore. It is like this: fine bore, about 1 millimeter, and open at both ends is called a capillary tube. So it is called a capillary tube. It is open at both end, and its diameter is about 1 millimeter. So it is called a capillary tube. If one end of the capillary tube if one end of the capillary tube is deep in a liquid which partially or completely wets the surface of the capillary, the level of liquid in the capillary rises. सो समजा आपण एखादी कॅपिलरी ट्यूब एखाद्या लिक्विडमध्ये, फॉर एक्झाम्पल पाण्यामध्ये समजा आपण ती बुडवली, तर काय होणार? डीप केले पाण्यामध्ये, या लेवलला पाणी आहे, तर डीप केल्यानंतर पाण्याची पातळी काय होणार? वाढणार. पाणी काय होणार? वरती येणार. म्हणजे ही जी वॉल्स आहेत या कॅपिलरी ट्यूबचे, हे काय होणार? वेट होणार, भिजणार ते, आणि पाण्याची पातळी काय होणार? इथे वाढणार, पाणी वरती येणार. याला काय म्हणायचं? कॅपिलरी राईज म्हणायचं. काय म्हणायचं? कॅपिलरी राईज. So if one end of capillary tube is deep in a liquid which partially or completely wets the surface of the capillary, the level of liquid in the capillary rises. So it is called a capillary rises. Next, if in other words, if the capillary tube is deep in a liquid which does not wet its surface, then the level of liquid in the capillary drops. समजा आपण कॅपिलरी ट्यूब जी आहे ती एखाद्या लिक्विडमध्ये डीप केली आणि त्यातली ही लेवल आहे त्या लिक्विडची, आणि ती लिक्विडची लेवल समजा खाली गेली, हे खालती आलं, तर ड्रॉप झालं म्हणून समजायचं. कॅपिलरी ड्रॉप्स झाला असं आपण काय म्हणणार? ती लेवल खालती गेली असं आपण त्याला म्हणणार. आपण डेफिनेशन बघूया कॅपिलॅरिटीची. द फेनॉमेनॉन ऑफ राईज ऑर फॉल ऑफ अ लिक्विड inside a capillary tube when it is deep in the liquid is called capillarity. ज्यावेळेस लिक्विड जे आहे ते कॅपिलरी ट्यूबमधून वरती चढतं किंवा खाली येतं, राईज होतं किंवा फॉल होतं, हा जो फेनॉमेनॉन आहे त्याला आपण काय म्हणायचं? कॅपिलॅरिटी म्हणणार. कॅपिलॅरिटी इज इन ॲक्शन व्हेन ऑइल रायझेस अप द विक ऑफ अ लॅम्प. दिव्यातली वात जी असते ते ऑइल वरती येतं आणि ते जळत राहतं. तो दिवा काय राहतो? जळत राहतो. हे कशामुळे होतं? कॅपिलरी ॲक्शनमुळे होतं. वात जी आहे ते ऑइल काय करतं? शोषून घेत राहतं आणि ते वरती सरकत राहतं. त्यानंतर क्लोथ रॅक सक वॉटर. पाणी पडलेलं असेल जमिनीवरती आणि आपण एखादा फडका त्याच्यावरती टाकला, क्लोथ टाकला, तर ते त्यातले जे तंतू आहेत त्या फडक्यातले ते काय करणार? पाणी शोषून घेणार. हे कशामुळे होतं? कॅपिलॅरिटी ॲक्शनमुळे होतं. नेक्स्ट एक्झाम्पल, वॉटर रायझेस अप द क्रिवायसेस इन रॉक्स. खडकामध्ये बारीक चिरा गेलेल्या असतात, त्याच्यावरून पाणी वरती येतं. कशामुळे होतं? हे कॅपिलॅरिटी ॲक्शनमुळे होतं. नेक्स्ट, सॅप अँड वॉटर रायझेस अप टू द टॉप मोस्ट लिव्स इन द ट्री. उंच झाड असेल तर त्याच्या पानांपर्यंत, अगदी उंच जागी असलेल्या पानापर्यंत पाणी किंवा जो काय रस असतो पानांना लागणारा जगण्यासाठी, तो खालून वर जमिनीतून अगदी टॉपच्या पानापर्यंत पोचतो. हे कशामुळे होतं? तर कॅपिलरी ॲक्शनमुळे होतं. आतमध्ये ज्या काय झाडाच्या आतमध्ये ज्या काय व्हेसल्स असतात त्या काय शोषून घेतात. नेक्स्ट, ब्लॉटिंग पेपर अब्सॉर्ब्स अ इंक. व्हेन अ कॅपिलरी इज डीप इन अ लिक्विड, टू इफेक्ट्स कॅन बी ऑब्झर्व. ज्यावेळेस आपण कॅपिलरी ट्यूब ही एखाद्या लिक्विडमध्ये डीप करतो त्यावेळेस आपण दोन गोष्टी ऑब्झर्व करतो. पहिला ऑब्झर्वेशन म्हणजेच द लिक्विड लेवल कॅन राईज इन द कॅपिलरी. समजा ते लिक्विड समजा वॉटर असेल आणि वॉटरमध्ये आपण कॅपिलरी ट्यूब काय केली? डीप केली, तर पाणी काय होणार? त्या कॅपिलरी ट्यूबमधून वरती येणार. पाणी जे आहे ते काय होणार? या कॅपिलरी ट्यूबमधून काय येणार? वरती येणार, आणि हे एवढी हाईट ती काय करणार? कवर करणार पाणी वरती येऊन. म्हणजे हे एक ऑब्झर्वेशन झालं, म्हणजे लिक्विडचं राईज होणं कॅपिलरी ट्यूबमध्ये. दुसरं ऑब्झर्वेशन काय आहे? द लिक्विड लेवल कॅन फॉल इन द कॅपिलरी
लिक्विड लेवल काय होणार, खालती जाणार कॅपिलरी ट्यूबमध्ये इतर जे लिक्विड आहे त्याच्यापेक्षा. कशामध्ये होतं, हे मर्क्युरीमध्ये होतं. मर्क्युरीमध्ये समजा आपण कॅपिलरी ट्यूबचं समजा आत घातली तर मर्क्युरीचं हे काय होणार, फॉल होणार. लिक्विड काय होणार, मर्क्युरी फॉल होणार, खाली येणार. सो हिअर वी डिस्कस क्वांटिटेटिव्ह arguments to explain the capillary fall. So first we going to see capillary fall. Consider a capillary tube. Suppose this is a capillary tube. This is a capillary tube deep in a liquid which does not wet the surface. For example, in mercury. The shape of the mercury meniscus in the capillary is upper convex. Consider the points A, B, C and D such that point A is just above the convex surface and inside the capillary. A जो पॉइंट आहे हा कॉन्वेक्स सरफेस जो आहे, हा कॉन्वेक्स सरफेस जो आहे मर्क्युरीचा त्याच्यावरती आहे आणि कॅपिलरीच्या आतमध्ये आहे. ही जी कॅपिलरी ट्यूब आहे त्याच्या आतमध्ये आहे ए हा पॉइंट. त्यानंतर पॉइंट बी जो आहे हा पॉइंट बी इज जस्ट बिलो द कॉन्वेक्स सरफेस. कॉन्वेक्स सरफेसच्या खाली पॉइंट बी आहे, जस्ट बिलो द कॉन्वेक्स सरफेस इनसाइड द कॅपिलरी ट्यूबच्या आतमध्ये. त्यानंतर पॉइंट सी इज जस्ट अबव द प्लेन सरफेस. हा काय आहे, हा प्लेन सरफेस आहे. या प्लेन सरफेसच्या वरती काय आहे, पॉइंट सी आहे आणि प्लेन सरफेसच्या खाली कोणता पॉइंट आहे तर पॉइंट डी आहे. आपण काय बघत आहोत, कॅपिलरी फॉल. याच्यामध्ये लिक्विड जे आहे ते लिक्विड काय आहे, मर्क्युरी आहे. मर्क्युरी कॅपिलरी फॉलमध्ये काय होतं तर जी कॅपिलरी ट्यूब आहे त्याच्या ज्या साईड्स आहेत त्या वेट होत नाहीत. याच्यामध्ये ही जी लेवल आहे ही लेवल काय होणार, ही लेवल खालती येणार. ही जी लेवल आहे कॅपिलरी ट्यूबमधली ती काय होणार, खाली येणार. म्हणजे काय होणार, फॉल होणार. कशामध्ये, मर्क्युरी असेल त्यावेळेस. आता हे फॉल कशामुळे होतं ते आपण बघणार आहोत. लेट PA, PB, PC अँड PD बी द व्हॅल्यूज ऑफ द प्रेशर ॲट द पॉईंट A, B, C अँड D रिस्पेक्टिवली. पॉईंट Aकडे प्रेशर काय असणार, PA असणार. पॉईंट Bकडे प्रेशर PB, पॉईंट Cकडे PC अँड पॉईंट Dकडे PD एवढा प्रेशर असणार. ॲज डिस्कस प्रिव्हियसली द प्रेशर ऑन द कॉन्केव साईड इज ऑलवेज ग्रेटर. कॉन्केव साईडकडे नेहमी प्रेशर कसं असणार, इथे नेहमी जास्त असणार. जी कॉन्केव साईड असेल, आता इथे वरती अप्परला कॉन्केव साईड आहे, इथे प्रेशर जास्त. इथे कॉन्केव साईड इथे खालती आहे, मग इथे प्रेशर काय असणार, जास्त असणार, ग्रेटर असणार प्रेशर. कॉन्केव साईडला नेहमी प्रेशर कसं असणार, जास्त असणार. मर्क्युरी फॉल कॅपिलरी फॉलमध्ये काय होणार तर कॉन्वेक्स सरफेस तयार होणार मर्क्युरीचा, कॉन्वेक्स सरफेस अशा पद्धतीने. त्याच्यामध्ये म्हणजे इथे तुम्ही बीकडे बघितलं असा सरफेस तयार झाला, कॉन्वेक्स सरफेस. ह्याच्यामध्ये काय झालं, ही जी साईड आहे ही काय आहे, कॉन्केव साईड आहे आणि इथे काय आहे, अप्पर कॉन्वेक्स आहे. हा काय आहे, अप्पर कॉन्वेक्स आहे. मग इथे जो प्रेशर असणार, हा प्रेशर कसा असणार, बीकडे प्रेशर जास्त असणार. बी या पॉईंटकडे प्रेशर कसं असणार, जास्त असणार एपेक्षा. कारण काय, कॉन्केव साईडकडे नेहमी प्रेशर कसा असतो, जास्त असतो. देअरफॉर प्रेशर ॲट बी इज ग्रेटर दॅन प्रेशर ॲट ए. So that's why we can write this PB is greater than PA. आता हा जो PA आहे, PA हा PC ला काय आहे, पॅरलल आहे. PC ला कसा आहे, पॅरलल आहे. त्यामुळे PA कडे जेवढा प्रेशर असणार तेवढाच प्रेशर कुठे असणार, C या पॉईंटकडे असणार. म्हणजेच काय, PA इज इक्वल टू काय असणार, PC असणार. PA इज इक्वल टू PC. कारण का, दोन्ही सेम लेवलला आहेत म्हणून प्रेशरसुद्धा काय असणार, सेम असणार. PA इज इक्वल टू PC. देन बिटवीन द पॉईंट C अँड D तुम्हाला आपण आधी शिकलो आहोत, प्लेन सरफेस जो असेल लिक्विडचा प्लेन सरफेस, तर अप्पर साईडला आणि लोअर साईडला प्रेशर कसा असतो, इक्वल असतो. आणि त्यामुळे इथे काय आहे, इथे प्लेन सरफेस आहे. लिक्विडचा प्लेन सरफेस असल्यामुळे इथे कॉन्वेक्स नाही आहे की कॉन्केव नाही आहे, इथे प्लेन सरफेस असल्यामुळे PC इज इक्वल टू काय असणार, PD असणार आणि PC इज इक्वल टू PA आहे. सो आपण काय लिहू शकतो, PC इज इक्वल टू PD इज इक्वल टू PA. सो हिअर PB इज ग्रेटर दॅन PD. त्यामुळे काय होणार, PB इज ग्रेटर दॅन PD होणार. कारण PA इज इक्वल टू PD आहे ना, PA इज इक्वल टू काय आहे, PD आहे.
आणि इथे आपण म्हटलं आहे की पी बी इज ग्रेटर दॅन पी ए. पी एपेक्षा म्हणजे पॉईंट एकडे असलेल्या प्रेशरपेक्षा बीकडे प्रेशर जास्त आहे. याचाच अर्थ काय, डीकडे प्रेशर काय असणार, कमी असणार. आणि प्रेशर कमी असल्यामुळे काय होणार, इथे प्रेशर डीकडे कमी आहे, इथे बीकडे प्रेशर जास्त आहे. त्यामुळे इकडचं जे लिक्विड आहे ते इथे आलं सगळं. इथे जर आपण बघितलं तर हे जे लिक्विड आहे सगळं काय येणार, इथे येणार. आणि ही जी वरती आहे ते काय येणार, खाली येणार, डाऊनला येणार, फॉल होणार त्याची जी हाईट आहे ती. सो therefore PB is greater than PD. So, but the point B and D are at the same horizontal level. Thus, in order to maintain the same pressure, pressure same ठेवण्यासाठी काय होणार, इकडचं हे सगळं इथे येणार. To maintain the same pressure, the mercury in the capillary rushes out of the capillary. Because of this, there is a drop in the level of mercury inside the capillary, and as shown in this figure. नेक्स्ट कॅपिलरी राईज आपण बघणार आहोत. कॅपिलरी राईजमध्ये काय होणार, इथे कॉन्केव्ह सरफेस आहे, इथे आहे वरती कॉन्केव्ह सरफेस आहे. म्हणजे पी ए कसं असणार, पी ए ग्रेटर दॅन पी बी. पी ए ग्रेटर दॅन पी बी. पी एकडे प्रेशर कसं असणार, जास्त असणार बीपेक्षा. आणि ए आणि सी एका लेवलला असल्यामुळे हा प्रेशर इथे सेम असणार. आणि हे ते प्लेन लेवल असल्यामुळे सीकडेचा प्रेशर आणि डीकडचा प्रेशर हा सुद्धा काय असणार, सेम असणार. म्हणजेच काय होणार, पी ए इज इक्वल टू पी सी इज इक्वल टू पी डी असं ते इक्वेशन तयार होणार. या ठिकाणी इथे प्रेशर हा कसा आहे, इथे प्रेशर जास्त, इथे प्रेशर जास्त, इथे प्रेशर जास्त, कोणापेक्षा, बीपेक्षा. आणि या ठिकाणी प्रेशर जास्त असल्यामुळे इथे दाब पडणार, आणि दाब पडल्यामुळे इकडचं पाणी वरती येणार आहे. लिक्विड जे आहे हे काय होणार, वरती येणार. आणि इथे काय होणार, हाईट त्याची वाढणार. ही जी हाईट वाढलेली आहे तुम्ही सेकंड डायग्राममध्ये बघू शकता. इथे काय होणार, इथे ए सी आणि डी, ए कडचा प्रेशर सी कडचा प्रेशर सेम आहे. ए कडचा जो प्रेशर आहे हा बीपेक्षा जास्त आहे. बीचा प्रेशर इकडे कमी प्रेशर आहे, इथे वरती प्रेशर जास्त आहे. आणि हा प्रेशर इथे सेम असल्यामुळे बीपेक्षा डीचा प्रेशर जास्त असल्यामुळे इथे प्रेशर पडणार, आणि हे पाणी काय होणार, वरती सरकणार. आणि काय होणार, कॅपिलरी राईज होणार. कॅपिलरी राईज. आपण एक्सप्रेशन फॉर कॅपिलरी राईज ऑर फॉल बघणार आहोत. त्याच्यामध्ये दोन टाईपने आपण बघणार आहोत. त्यातली फर्स्ट मेथड आहे ती युजिंग प्रेशर डिफरन्सची मेथड यूज करून आपण काढणार आहोत. आपण याच्या आधी ॲटमॉस्फेरिक प्रेशर काढलं होतं, इक्वेशन एच रो जी. ॲटमॉस्फेरिक प्रेशर काय आहे, एच रो जी. हे इक्वेशन आपण आधीच्या काही पॉईंटमध्ये बघितलं होतं. द प्रेशर ड्यू टू द लिक्विड कॉलम ऑफ हाईट एच, ही हाईट काय आहे, एच आहे, ऑफ हाईट एच, मस्ट बी इक्वल टू द प्रेशर डिफरन्स 2T अपॉन आर ड्यू टू द कॉन्केविटी. आपण इथे इक्वेशन काय मिळालं, एच रो जी इज इक्वल टू 2T अपॉन आर. इक्वेशन फर्स्ट झालं आहे. वेअर रो इज द डेन्सिटी ऑफ द लिक्विड अँड जी इज द ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. रो जो आहे तो काय आहे, या लिक्विडचा डेन्सिटी आहे, लिक्विडची डेन्सिटी आहे. आणि जी काय, ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, की जी नेहमी किती आपण वापरतो, शक्यतो 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर वापरतो. लेट आर बी द रेडियस ऑफ द कॅपिलरी ट्यूब. आर जी आहे ती काय आहे, कॅपिलरी ट्यूबची आहे, त्या कॅपिलरी ट्यूबची काय आहे, रेडियस आहे. म्हणजे याची रेडियस किती आहे, ही आर आहे. रेडियस किती आहे, आर. अँड थिटा बी द अँगल ऑफ कॉन्टॅक्ट ऑफ द लिक्विड. आणि थिटा जो काय आहे तो अँगल ऑफ कॉन्टॅक्ट आहे लिक्विडचा आणि त्या सॉलिड जो सरफेस आहे कॅपिलरी ट्यूबचा, ग्लासचा, त्यातला अँगल किती आहे, थिटा. अँगल ऑफ कॉन्टॅक्ट थिटा. हे काय आहे, लिक्विड आहे. लिक्विडने इथे कॉन्केव्ह शेप तयार केला आहे, कॉन्केव्ह मिनिस्कस आहे. इथे हा टँजंट ड्रॉ केलेला आहे फ्री सरफेसला, आणि तो टँजंट आणि हा सॉलिड सरफेस जो त्यातला अँगल किती आहे, थिटा. त्याला काय म्हणतात, अँगल ऑफ कॉन्टॅक्ट. हे एक इक्वेशन मला लक्षात ठेवायचं काय, एच रो जी इज इक्वल टू 2T अपॉन आर. Then radius of curvature r of the meniscus is given by r is equal to r upon cos theta. Radius of curvature जो आहे तो किती आहे, r upon cos theta. So therefore h rho g is equal to, इथे आपण काय ठेवणार आहोत, r ची जी व्हॅल्यू आहे ती आपण काय ठेवणार, r ची व्हॅल्यू, तर r ची व्हॅल्यू आपण r upon cos theta आपण ठेवणार. r इथे डिनॉमिनेटरला असल्यामुळे आपण हे जे इक्वेशन्स आहे ते इक्वेशन इन्व्हर्स करून लिहिणार. त्यामुळे काय होणार, एच रो जी इज इक्वल टू
इक्वेशन काय होतं 2t/r होतं. आपलं इक्वेशन काय आहे मागचं 2t/r. आरची व्हॅल्यू काय आहे r/cos θ. मग काय ठेवणार आपण r डिनॉमिनेटरला असल्यामुळे cos θ/r ठेवणार. काय ठेवणार आपण cos θ/r. cos θ/r ठेवलं. इक्वेशन काय आलं h रोची इज इक्वल टू 2t cos θ/r. देअरफॉर h इज इक्वल आपल्याला hची व्हॅल्यू काढायची आहे, किती हाईटने पाणी वरती सरकलं. सो 2t cos θ/r रो जी इक्वेशन आपल्याला मिळालं. हाईटचं इक्वेशन मिळालं. या हाईटवरून तुम्ही काय करू शकता अँगल ऑफ कॉन्टॅक्ट थिटा काढू शकता. कॅपिलरी ट्यूबची रेडियस काढू शकता तुम्ही. सरफेस टेन्शन काढू शकता. तुम्ही जे लिक्विड घेतलं आहे सरफेस टेन्शन किती आहे ते तुम्ही फाइंड आउट करू शकता. या एका इक्वेशनवरून एवढ्या गोष्टी तुम्ही काय करू शकता काढू शकता. द अबव इक्वेशन गिव्स द एक्सप्रेशन फॉर कॅपिलरी राईज ऑर फॉल फॉर अ लिक्विड. नॅरोवर द ट्यूब द ग्रेटर इज द हाईट टू व्हिच द लिक्विड रायझेस. आरची व्हॅल्यू कमी कमी झाली. आर म्हणजे रेडियस आहे ना. आर काय कॅपिलरी ट्यूबची रेडियस आहे. जेवढे आर कमी कमी होत जाईल तेवढं काय होणार हाईट जी आहे लिक्विड वरती येण्याची जी ही आहे हाईट आहे ती वाढत जाणार. आर डिक्रीज झाला एच इन्क्रीज होत जाणार. इफ द कॅपिलरी ट्यूब इज हेल्ड व्हर्टिकल इन अ लिक्विड दॅट हॅज अ कॉन्व्हेक्स मेनिस्कस, then the angle of contact theta is obtuse. Therefore cos theta is negative and so is h. म्हणजे समजा आपण मिनिस्कस समजा कॉन्व्हेक्स असेल म्हणजेच कॉन्व्हेक्स मिनिस्कस याचा अर्थ काय तर लिक्विड जे आहे ते कॅपिलरी ट्यूबमध्ये फॉल झालेलं आहे, खालती आलेलं आहे. आणि जर कॉन्केव असेल तर ते लिक्विड वरती आलेलं आहे, राईज झालेलं आहे. तर कॉन्व्हेक्स मिनिस्कस असेल तर जो थिटा आहे तो कसा असणार कॉस थिटा हा निगेटिव्ह असणार. आणि कॉस निगेटिव्ह असल्यामुळे एचसुद्धा काय असणार निगेटिव्ह असणार. एच निगेटिव्ह याचा अर्थ काय लिक्विड काय झालेलं आहे लिक्विड हे फॉल झालेलं आहे कॅपिलरी ट्यूबमध्ये. आणि कॉसच्या पॉझिटिव्ह असेल तर लिक्विड काय झालेलं आहे राईज झालेलं आहे. लिक्विड काय असणार राईज झालेलं असणार. हे असं हे या लेवलला लिक्विड आहे. आपण मेथड सेकंड बघणार आहोत युजिंग फोर्सेस. लिक्विड कॉलम जो आहे इथे लिक्विड आहे. पाणी ज्यावेळेस वरती चढणार त्यावेळेस पाणी या लेवलला असणार आणि मग हा जो लिक्विड कॉलम जो तयार होणार आहे किंवा लिक्विड कॉलम याच्यावरती फोर्स अप्लाय होणार. म्हणजे डाऊनवर्डला काय असणार वेट असणार वेट एम जी. त्या लिक्विड कॉलमचा वेट काय आहे एम जी. आणि अपवर्डला सुद्धा काय असणार एक फोर्स असणार वरती जाते म्हणजे. हे दोन फोर्सेस आहेत त्याच्यावरून आपण काय करणार आहोत तर एचची व्हॅल्यू करणार आहोत कितीने पाणी वरती सरकलं ते बघूया आपण. राईज ऑफ वॉटर इनसाइड अ कॅपिलरी इज अगेन्स्ट ग्रॅव्हिटी. पाण्यावरती जाणं म्हणजेच काय होणार ग्रॅव्हिटीच्या अपोजिट काम होणं होय ना. ग्रॅव्हिटीच्या अपोजिट काय होणार पाणी वरती जाणार. हेन्स वेट ऑफ द लिक्विड कॉलम मस्ट बी इक्वल अँड अपोजिट टू द प्रॉपर कंपोनंट ऑफ फोर्स ड्यू टू सरफेस टेन्शन ॲट द पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट. द लेंथ ऑफ लिक्विड इन कॉन्टॅक्ट इनसाइड द कॅपिलरी इज द सर्कम्फरन्स 2πr. याचं सर्कम्फरन्स काय आहे 2πr आहे. सर्कम्फरन्स 2πr. आणि याच्यावरती सरफेस टेन्शन ॲक्ट होणार. सरफेस टेन्शन लिक्विडवरती काय ॲक्ट होणार सरफेस टेन्शन. हा टँजेन्शियल जर तो काय आहे सरफेस टेन्शन एफ टी सरफेस टेन्शन. हा जो एफ टी आहे तो आपण काय केला दोन कंपोनंटमध्ये रिझॉल्व केला. अपवर्डला कंपोनंट कोणता आहे एफ टी कॉस थिटा आणि हॉरिझॉन्टल कोणता आहे एफ टी साइन थिटा. याच्यामध्ये सगळ्या ठिकाणी काय असणार हा एफ टी साइन थिटा असणार. एफ टी साइन थिटा इथे साइन थिटा इथे साइन थिटा एफ टी साइन थिटा. हे एफ टी साइन थिटा काय होणार एकमेकांना इक्वल आणि अपोजिट असल्यामुळे काय होणार हे एकमेकांना कॅन्सल होत जाणार. एकमेकांना हे काय होणार कॅन्सल होणार. फक्त राहणारा कोणता अपवर्ड डिरेक्शनचा जो फोर्स आहे सरफेस टेन्शनचा अपवर्ड डिरेक्शनला कोणता आहे तर एफ टी कॉस थिटा आहे ना. हा एफ टी कॉस थिटा म्हणजे हा सर्कम्फरन्स काय 2πr आणि हा काय असणार एफ टी कॉस थिटा. हा सगळ्या लिक्विडवरती काय असणार सर्कम्फरन्सवरती एफ टी कॉस थिटा काय होणार अप्लाय होणार. आणि हे काय सर्कम्फरन्स म्हणजे एवढा सर्कम्फरन्स त्या सॉलिडच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. तर आपण एफ टी बघूया. फोर्स सरफेस टेन्शन जे एफ टी ते काय आहे तर सरफेस टेन्शन बरोबर सरफेस टेन्शन इंटू लेंथ इन कॉन्टॅक्ट. लेंथ इन कॉन्टॅक्ट किती कॉन्टॅक्टमध्ये आलं ते 2πr एवढं कॉन्टॅक्टमध्ये आलं आणि हे काय सरफेस टेन्शन टी. सो डिरेक्शन ऑफ दिस फोर्स इज अलॉंग द टँजेंट. हा जो एफ टी आहे हा टँजेन्शियल आहे ॲज शोन इन द फिगर. व्हर्टिकल कंपोनंट ऑफ दिस फोर्स इज व्हर्टिकल कंपोनंट काय आहे एफ टी कॉस थिटा. मग ते टोटल एफ टी व्हर्टिकल काय होणार तर हा फोर्स इंटू कोणता फोर्स आहे तर कॉस थिटा. सो टोटल काय होणार एफ टी काय होणार व्हर्टिकली फोर्स कोणता आहे लक्षात काय ठेवायचं व्हर्टिकल फोर्स कोणता असणार तर
टी इंटू 2πr इंटू कॉस थिटा. हा काय आहे, टी इंटू 2πr. आणि हे काय टोटल सगळं काय होणार आहे, एफ टी, इथे एफ टी, इथे एफ टी. या पूर्णच्या सर्कम्फरन्सवरती काय असणार, एफ टी ॲक्ट होणार. त्यामुळे काय कॉस थिटा सगळं मल्टिप्लाय केला आपण, त्याचं पूर्ण सर्कम्फरन्सला कॉस थिटाने मल्टिप्लाय केला. हे एक इक्वेशन ठेवायचं आहे लक्षात. हे झालं अप्पर फोर्स झालं. हा काय अप्पर फोर्स. डाऊनवर्ड फोर्स म्हणजे काय असणार, तर वेट असणार, त्या लिक्विड कॉलमचं वेट. ते आपण वेट काढूया. व्हॉल्यूम काय, लिक्विड कॉलमचा व्हॉल्यूम, तर व्ही इज इक्वल टू पाय स्क्वेअर एच. लिक्विड कॉलमचा व्हॉल्यूम काय असणार, पाय स्क्वेअर एच. म्हणजे हा सर्कम्फरन्स पाय स्क्वेअर आणि हा काय हाईट एच. पाय स्क्वेअर एच हा झाला व्हॉल्यूम. सो मास ऑफ द लिक्विड इन द कॅपिलरी राईज. मास किती असणार, तर पाय आर स्क्वेअर एच इंटू रो. म्हणजेच काय, मासचा फॉर्म्युला काय, मास इज इक्वल टू व्हॉल्यूम इंटू डेन्सिटी. व्हॉल्यूम इंटू डेन्सिटी. व्हॉल्यूम आपण इथे काढलं आहे किती, पाय आर स्क्वेअर एच. पाय आर स्क्वेअर एच. आणि डेन्सिटी किती आहे, रो आहे. मासचा फॉर्म्युला काय, व्हॉल्यूम इंटू डेन्सिटी. त्यामुळे मास किती येणार, पाय आर स्क्वेअर एच रो. वेटचा फॉर्म्युला काय, मास इंटू ॲक्सलरेशन टू ग्रॅव्हिटी. मास आपल्याकडे आहे पाय आर स्क्वेअर एच, ते पाय आर स्क्वेअर एच इंटू जी, ॲक्सलरेशन टू ग्रॅव्हिटी इज अ वेट. तेच काय असणार तुमचं, वेट असणार. दिस म्हणजे तुम्हाला ते डाऊनवर्ड फोर्स मिळाला. मग अशी तुम्ही व्हर्टिकली अपवर्ड फोर्स काढला तर डाऊनवर्ड फोर्स मिळाला. हे दोन्ही बॅलन्स झाले की काय होणार, ते कॉलम आहे तो बॅलन्स होणार. सो दिस मस्ट बी इक्वल अँड अपोजिट टू द व्हर्टिकल कंपोनंट ऑफ द फोर्स ड्यू टू सरफेस टेन्शन. thus equating right side of equation 2.29. हे इक्वेशन 2.29 मगाशी काढलं ते 2.29 and 2.30. then we will get this equation. मगाशी काय आहे, हे पाय आर स्क्वेअर एच रो जी इंटू आपलं मगाशी जे इक्वेशन बघितलं ते अपवर्ड फोर्स टी इंटू 2πr इंटू कॉस थिटा. आणि हे आपण सॉल्व केलं म्हणजे काय होणार, एचला एका साईड एच काढायचं आहे आणि एचला आपण एका साईडला ठेवणार. या सगळ्या गोष्टी या साईडला घेऊन आलो तर तुम्हाला काय मिळणार, एचची व्हॅल्यू मिळणार. याच्यावरून तुम्ही सरफेस टेन्शन टीची व्हॅल्यू करू शकता. कशी, कारण या सगळ्यांना गोष्टींना एका साईडला घेऊन आलो की तुम्हाला टेन्शनची व्हॅल्यू मिळणार, सरफेस टेन्शनची व्हॅल्यू मिळणार. सो द सेम एक्सप्रेशन इज ऑल्सो व्हॅलिड फॉर कॅपिलरी फॉल डिस्कस इन अर्लियर. नेक्स्ट, फ्लुइड इन मोशन. We come across moving fluids in our day-to-day life. आपण नेहमी पाहतो की वाहत असलेलं पाणी. The flow of water through our taps, the flow of cooking gas through tubes, or the flow of water through a river or a canal can be understood using the concept of developed in this section. The branch of physics which deals with the study of properties of fluids in motion is called hydrodynamics. हायड्रोडायनॅमिक्स. आणि आपण याच्या आत्तापर्यंत जो अभ्यास केला होता तो कशाचा होता, हायड्रोस्टॅटिक्सचा. म्हणजे पाणी थांबलेलं असतानाचा केलेला अभ्यास, ज्यावेळेस झालेल्या फोर्सचा अभ्यास, तो कशामध्ये येतो, हायड्रोस्टॅटिक्स. पाणी ज्यावेळेस इक्विलिब्रियम पोझिशनला असतं, स्टेडी स्टेटला पाणी असतं, वॉटर असतं किंवा लिक्विड असतं किंवा फ्लुईड असतं. फ्लुईड म्हणजे गॅस असेल किंवा कोणतंही वॉटर असेल, लिक्विड असेल, ते कशामध्ये येणार, फ्लुईड्समध्ये येणार. ते ज्यावेळेस स्टेडी असतं त्याचा जेव्हा आपण अभ्यास करतो त्याला काय म्हणायचं, त्या ब्रँचला हायड्रोस्टॅटिक. आणि ज्यावेळेस फ्लुईड्स हे मोशनमध्ये असतं, इन मोशनमध्ये असतो, त्यावेळेस त्याच्या प्रॉपर्टीजचा आपण जो अभ्यास करतो त्याला आपण काय, त्या ब्रँचला आपण काय म्हणणार, हायड्रोडायनॅमिक्स ब्रँच म्हणणार, हायड्रोडायनॅमिक्स ब्रँच. मग आता जो आपण अभ्यास करणार आहोत तो फ्लुईड्स इन मोशनमध्ये असताना. फ्लुईड्स इन मोशन म्हणजे गॅस एखादा असेल तर तो वाहत असताना किंवा लिक्विड पाणी असेल, पाणी वाहत असतानाचा केलेला अभ्यास म्हणजे तो कशामध्ये येणार, हायड्रोडायनॅमिक्समध्ये. ॲज द स्टडी ऑफ मोशन ऑफ रिअल फ्लुइड्स इज व्हेरी complicated, we shall limit our study to the motion of an ideal fluids. So we have discussed an ideal fluids in the beginning of this chapter. आपण अगोदरच बघितलं होतं आयडियल फ्लुइड्स बद्दलच्या काही कन्सेप्ट. स्टडी ऑफ अ फ्लुइड इन मोशन इज व्हेरी इम्पॉर्टंट. So consider this figure which shows a pipe whose direction and cross sectional area change arbitrarily. The direction of flow of the fluid in pipe is as shown. We assume an ideal fluid to flow through the pipe. ह्याच्यामधून जे पाणी लिक्विड जाते किंवा फ्लुइड जाते हे कसं आहे, आयडियल फ्लुइड कन्सिडर केलेलं आहे, आयडियल फ्लुइड. We define a few terms used to describe flow of fluid. आपण काही टर्म्स बघणार आहोत. त्याच्यामध्ये पहिली टर्म आहे ती स्टेडी फ्लो.
measurable property such as pressure or velocity of the fluid at a given point is constant over time. समजा जर प्रेशर असेल, व्हेलॉसिटी असेल, हे आपण मेजर करू शकतो. या ज्या मेजरेबल प्रॉपर्टीज आहेत, ह्या व्हेलॉसिटीज कशाच्या आहेत, फ्लुइडची व्हेलॉसिटी असेल, प्रेशरची व्हेलॉसिटी, ही जर कॉन्स्टंट असेल, म्हणजे या ठिकाणी वाहत असताना कोणत्या टाईमला बघितलं तर ती जर कॉन्स्टंट असेल, तर आपण त्या फ्लोला काय म्हणणार, स्टडी फ्लो म्हणणार, की ज्याची व्हेलॉसिटी चेंज होत नाही, प्रेशर चेंज होत नाही, एका स्मूथली कॉन्स्टंटली जर फ्लो होत असेल, तर तो फ्लो कसा असणार, स्टडी फ्लो असणार. Then flow line. It is the path of an individual particles in a moving fluids as shown in this figure. हा जे लिक्विड आहे, त्याचे लिक्विडचे पार्टिकल्स आहेत, ते ज्यावरून जातात, ज्या लाईनने जातात, त्याला आपण काय म्हणायचं, फ्लो ऑफ लाईन म्हणायचं किंवा फ्लो लाईन म्हणायचं. काय म्हणायचं, फ्लो लाईन. नेक्स्ट स्ट्रीम लाईन. It is a curve whose tangent at any point in the flow is in the direction of the velocity of the flow at that point. Streamlines and flow lines are identical for a steady flow. हा जो फ्लो असेल आणि याला जर तुम्ही टँजंट ड्रॉ केला, टँजंट काय दाखवतो, त्या फ्लो होण्याची वेलॉसिटी दाखवतो. काय दाखवतो, व्हेलॉसिटी. त्याला काय म्हणायचं, स्ट्रीम लाईन म्हणायचं. त्या लाईनला काय म्हणायचं, स्ट्रीम लाईन. देन फ्लो ट्यूब. It is an imaginary bundle of flow lines bound by an imaginary wall. For a steady flow, the fluid cannot cross the walls of a flow tubes. Fluids in adjacent flow tubes cannot mix. ह्या ज्या फ्लो लाईन्स आहेत, या समजा आपण इमॅजिनरी एकत्र केल्यानंतर काय होणार, एक फ्लो ट्यूब तयार होणार आहे ना, फ्लो ट्यूब तयार होणार. Next, laminar flow, streamline flow. It is a steady flow in which adjacent layers of a fluid move smoothly over each other as shown in the figure. So a steady flow म्हणजे या फिगरमध्ये आपण बघणार आहोत. या फिगरमध्ये काय होणार, हे काय, हा फ्लो आहे, लिक्विडचे हे लेअर आहेत, वेगवेगळ्या लिक्विडचे. पाणी एका बंडल टाईप असं वाहत असतं ना, त्याच्यामध्ये हा लोअर लेअर आपण म्हणूया, हा त्याच्यावरचा लेअर. हे लेअर ज्यावेळेस एकत्र आणि एकामागून एक जात असतात बरोबर, काही त्यांच्या व्हेलॉसिटीमध्ये फरक न पडता, प्रेशरमध्ये फरक न पडता जात असतात, त्याला काय म्हणायचं, स्ट्रीम लाईन फ्लो म्हणायचं. काय म्हणणार आपण त्याला, स्ट्रीम लाईन फ्लो. आणि ज्यावेळेस लिक्विडमध्ये प्रेशर चेंज होतो, त्याची डिरेक्शन प्रत्येक वेळेस चेंज होत राहते वाहत असताना, म्हणजे पुराचं पाणी वगैरे बघा, त्याच्यामध्ये भोवरे असतात, तर डिरेक्शन चेंज होत असते, त्याला काय म्हणायचं, टर्ब्युलंट फ्लो म्हणायचं. काय म्हणायचं, टर्ब्युलंट फ्लो. बघूया टर्ब्युलंट फ्लो म्हणजे काय. It is a flow at a very high flow rate so that there is no steady flow and the flow pattern changes continuously. So a flooded river flow or a tap running very fast is a turbulent flow. सो दिस इज अ स्ट्रीमलाईन फ्लो, जो स्मूथली जातो. याच्या एक लेअर जे आहेत ते स्मूथली पुढे पुढे जातात, कॉन्स्टंट वेलोसिटी असते, त्याला काय म्हणतात, स्ट्रीमलाईन फ्लो. आणि डिरेक्शन चेंज होत राहते कंटिन्युअसली, त्याच्यामध्ये चेंज होत राहतो. असा जो फ्लो आहे लिक्विडचा किंवा फ्लुइड्सचा, त्याला काय म्हणायचं, टर्ब्युलंट फ्लो म्हणायचं. ह्याच्यामध्ये तुम्हाला स्ट्रीमलाईन फ्लो आणि टर्ब्युलंट फ्लोचे काही कम्पॅरेटिव्ह पॉईंट दिलेले आहेत. मगाशी सांगितले तेच आहेत पॉईंट, फक्त ते वाचा, पाठ करा, लिहून काढा. थँक्यू.